सूर्याची किरणं जशी ईशान्य भारतात सर्वप्रथम दाखल होतात त्याचप्रमाणे विकसित भारतातील विकासाच्या कामांची ही सुरुवात ईशान्य भागातून झाली असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अरुणाचल प्रदेशची राजधानी ईटानगर इथं आयोजित विकसित भारत विकसित ईशान्य या कार्यक्रमात ते आज बोलत होते यावेळी त्यांच्या हस्ते ईशान्य भारतातील हजारो कोटी रुपयांच्या विकासकामांचा शिलान्यास आणि लोकार्पण झालं ईशान्य भारताच्या विकासासाठी केंद्र सरकारचा अष्टलक्ष्मी दृष्टिकोन आहे त्यामुळेच ईशान्य भारत हा दक्षिण आशिया आणि पूर्व आशियाच्या व्यापार आणि पर्यटनाचा सक्षम दोवा बनत आहे असं ते म्हणाले यावेळी त्यांनी ईशान्य भारताच्या विकासासाठी उन्नती चोवीस या योजनेचा प्रारंभ केला या योजनेद्वारे ईशान्य भारतातल्या औद्योगिक विकासाला प्रोत्साहन मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला 2014 तक नॉर्थ ईस्ट में यह आंकड़ा याद रखिए नॉर्थ ईस्ट में 10,000 किलोमीटर नेशनल हाईवे बनाए गए थे यानी सात दशक में जबकि बीते 10 वर्षों में सिर्फ 10 वर्षों में 6,000 किलोमीटर से अधिक नेशनल हाईवे बनाए गए हैं जितना काम सात दशक में हुआ उतना मैंने एक दशक में करीब करीब किया है 2014 के बाद नॉर्थ ईस्ट में करीब 2000 किलोमीटर नई रेल लाइन बनी है 10 सालों में हमने यहां आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर को विस्तार दिया लगभग एक दर्जन शांति समझौते लागू किए हमने अनेक सीमा विवाद सुलझाए अब विकास का अगला कदम नॉर्थ ईस्ट में इंडस्ट्री के विस्तार करने का है दस हजार करोड़ रुपए की उन्नति योजना नॉर्थ ईस्ट में निवेश और संभावना लेकर यावेळी त्यांनी परिवारवादी पक्षांवर जोरदार टीका केली विकास हा काँग्रेसचा विचार आणि प्राथमिकता कधीच नव्हती असं सांगत काँग्रेसनं सीमेजवळच्या गावांच्या विकासाकडे दुर्लक्ष केलं असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं पूर्वीच्या सरकारनं ईशान्य भारतातल्या सीमेजवळच्या गावांना शेवटचं गाव म्हणून पाहिलं मात्र आमच्या सरकारनं देशातलं पहिलं गाव विकास केला ते म्हणाले जब हमारे बॉर्डर पर इन्हें आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर बनाना चाहिए था कांग्रेस की सरकारें घोटाले करने में व्यस्त थी कांग्रेस हमारी सीमा को हमारे सीमा के गांवों को अविकसित रखकर देश की सुरक्षा से खिलवाड़ कर रही थी अपनी ही सेना को कमजोर रखना अपने ही लोगों को सुविधा और समृद्धि से वंचित रखना यही कांग्रेस के कार्य करने का तरीका है यही उनकी नीति है यही उनकी रीति है साथियों सेला टनल पहले भी तो बन सकती थी बन सकती थी कि नहीं बन सकती थी लेकिन कांग्रेस की सोच और प्राथमिकता कुछ और थी उनको लगता था पार्लियामेंट एक दो सीट है यार इतना काम क्यों करें? इतने पैसे क्यों लगाए मोदी पार्लियामेंट मेंबरों की गिनती करके काम नहीं करता है देश की आवश्यकताओं को ध्यान में रखकर काम करता है ईशान्य भारतातल्या प्रत्येक घरातला व्यक्ती हा मोदींचा परिवार आहे आणि त्या परिवाराचा विकास ही सुद्धा मोदींची गॅरंटी आहे ईशान्य भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न हा मोदी सरकारचा संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं